असाच सुरू झालेला आहे आपला ब्लॉग. असाच काय सुरू राहून आणि आलोय सगळेजण. चला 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 बघू आता तेव्हा काळजी काय होता का. नेमका मी आपण आलो तरी केलं थोडा वेळ नव्हतं. सगळं आयोजन करायचं ठरवलंय, फुगड्या घालायच्या ठरवल्यात आणि सगळी माणसं गावी गेली. आता गावीचं काय असं टेन्शन येईल त्याच्यात पाऊस लागता डोक्यात चलत नाही. काय करणार, सगळे फोन केलेले सगळे नाही नाही म्हणतात, भजनसाठी नाही, फुगड्यासाठी नाही. असो काय गणपती होतो लो तेव्हा तर काळजी आता काय म्हणतात. चला भजन करू घ्यावा, पेढे खाऊ घ्यावा, लाडू खाऊ. अरे काय तुम्ही हे उसळा उसळ ते पण काळ्या वाटाण्याची उसळा. अरे मोदक उगाच सांगितलं, हात मोदक आणलेले. काय नाही डोकं पुढे जागा चावी पण विसरली. मोदक आहेत आणलेले, सांगितलं तिला गावात पाठवायला. ते कुठले मोदक आहेत? नाही चिंगम हे काय चिंगमवाले मोदक? अगरबत्ती नाही, चिंगमवाले मोदक, चिंगमवाले मोदक. आणि पानं बाबा ती बघा मला माहिती, मी असाच गेलो. मोतीचूर लाडू पण आहे. काय हवंय? गोड खाऊन खाऊन घसा बसला, त्यामुळे गोड नकोय आता. चहा पिऊ दे सुखाने. तू पुरसत मध्ये आहेस ना. आपल्यासाठीच वेळ ठेवलाय. चहा पिताना ब्लॉग नको करू देता, तिला असा आवाज काय गप्पा होतात नाही. सुरके पियो स्पृहा ना, स्पृहा. हा स्पृहा. मराठी मालवणी करूया मिक्स. हा तुला वाटेल. रोलिंग अँड ऍक्शन. नमस्कार गावाला, काय म्हणतात? गणपतीची तयारी झाली असा, गणपती घरात इलो असा, सगळीकडे मजा मस्ती चालू असा. तर आम्ही पण आज एक आगळ्या वेगळ्या गणपतीकडे इलो असू. आमच्या सोबत आज असं सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक सुमित पाटील. सुमित पाटील बद्दल बोला आणि सांगा. माझ्याकडे खूप काय काय असा, पण आता वेळ कमी असा असं, त्यामुळे सगळं एकदम वाज येऊ लागला. जरा जास्त बसून घ्यावा सगळ्यांनी. हे बघा हेंक ओळखलं. हे आहेत सिद्धेश परब, आशिष राणे. तुला कम्फर्टेबल होईल असं घे. मी वाजवत नाही. तुमची गाणी कशी जमतील? तू काही वाजव, आम्ही बरोबर ऍडजस्ट करू. मग चालेल. आता तू ये आता. हा मी येतो. जागा भरून येईल. करायचं सुरुवात करू आम्ही. मला कुंडली मिळेल ना. गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया, गोड हे नाम तुझे. मोरया मोरया, गोड हे नाम तुझे. कृपा सागरा हेची माहेर माझे. कृपा सागरा हेची माहेर माझे. तुझी सोंडवा वाकुडी एकदंता. तुझी सोंडवा वाकुडी एकदंता. तुझी सोंडवा वाकुडी एकदंता. तुझी सोंडवा वाकुडी एकदंता. आम्हा बुद्धी दे मोरया गुणवंता. आम्हा बुद्धी दे मोरया गुणवंता. मोर्या मोर्या मी बाळदाने, मोर्या मोर्या मी बाळदाने. तुझीच
सेवा करू काय जाणे तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरावा तू घाल पोटी मोरेश्वरावा तू घाल पोटी हरी म्हणा पुंडली कवर दे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय श्री गणपती गजानन महाराज की जय वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम द्राक्षांच्या भानकोर शेजारणीने पानं पाठवली, त्या पानाची आम्ही द्रोण केली आणि त्या द्रोण मधनं आज आपण उसळ खातलो गावातल्या सारखी. मुलींमध्ये कोणाला काय घ्यायचंय का? नाही तूच घे, बुवा चांगले आहेत. बुवा मस्त बुवा मस्त ते तयारी सुरू आहे. उसळीची तयारी चालू झाली तर आणि तो परत भजन म्हणतले असं. अजय बद्दल जास्त कौतुक होतंय. अजय खूप छान चालू आहे. अबीर गुलाल उधळी बुवाची दुसरी बाजू दाखवते. राधा म्हणूनच येतो. मला फक्त चढवायचं थोडं, बुवा एकदम चढायच्या झाडाच्या टोकाला बसतो आमचा बुवा. आमचा चांगला आहे पण कुठल्याही रोल मध्ये फिट बसतो तो. काय नाही बुवाचं कौतुक कर आमचं. नको बुवा आमचा गुणाचा आहे, काही करतो आमचा बुवा. तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी ध्वनी काना मी आले तशीच्या तरी गाऊनी काना मी आले तशीच्या तरी गाऊनी काना मी आले तशीच्या तरी गाऊनी तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी ध्वनी आपल्या गायकावर बघतोय बघा त्या गायकाकडे, मग नजर बघतो. काना मी आले तशीच्या तशी धावूनी काना मी आले तशीच्या तशी धावूनी तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी ध्वनी काना मी आले तशीच्या तशी धावूनी काना मी आले तशीच्या तशी धावूनी काना मी आले तशीच्या तशी धावूनी नाथ होते नाणी घरात ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम गोविंद गुरुवारी गोपाल बोलो राम लक्ष्मण जानकी जय लाल मानवी पप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया. कसं वाटलं आमच्या बद्दल तुम्हाला? छान वाटलं. हा इथे तुम्ही बुवा म्हणून आता हे परफॉर्मन्स केला तर मला कसं वाटतं? आम्ही बुवा वगैरे असे कोण मोठे नाही, आम्हाला आपला साधी संधी मिळाली तर आम्ही गायलो
तुम्हाला आवडलं असेल तर आमच्या चॅनलला मालवणी जायला लाईक करा पुन्हा येऊ पुन्हा येऊ पुन्हा येऊ ते परी नाही होती हा. लेहंगा कुठे माहिती दिलो जी मराठी लेहंगा माहिती दिलो कोण यो रिपोर्टर झालो कधी कॉपीराईट करते ना काहीतरी काल पण हॉस्पिटल होतो रिपोर्टर कधी झालो हा म्हणजे मला नवरात्रीसाठी मी विचार करत होतो की नवरात्री हा फुगड्यांचा आणि बायकांचाच सण आहे तर त्यात झी मीडिया she can be आली one of the शूट stories, असं करायला. मला वाटतं. म्हणजे कारण ते सगळं तिथे कारण अशा महिला फार अर्चना वहिनीचं ऑटोमॅटिक प्रमोशन होते आणि रंजिताचं पण प्रमोशन होतं. कारण काय काहीतरी बोलतायत हळूहळू हळूहळू. अवयवदानासाठी काम करते. फक्त अवयवदान ह्या एका फोकस टॉपिकवरती ती काम करते आणि आम्ही बऱ्याच ठिकाणी काम करतो म्हणजे आम्ही स्किन डोनेशन सगळ्याच बाबतीमध्ये काम करतो. हा आणि त्या ज्या आहेत ह्या पारंपरिक वेशातल्या या फुगड्या आणि पारंपरिक गोष्टी जपत आहेत सगळ्या. वेगवेगळ्या बिया आहेत म्हणजे आम्हाला तर माहितीही नसते. हा आता एक मी दाखवतो. यू कॅन हॅव खाऊ शकता खाऊन तर बघा मेथी आहे पण एकदा खाऊन बघा तुम्हाला कशी वाटते. आपल्या रेग्युलर मेथी आणि ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. हा आणि पॉलिश केलेल्या नाही आहेत मुळात. आता ही पपईची बी आहे. पपईची बी अशी कधी बघितली आहे का तुम्ही? नाही ना म्हणजे तुम्ही पपई खाता त्याच्या बिया अशा नाहीच आहे. हा गुळगुळीत असतात त्या. हा नंतर ही सुकल्यावर पण त्या गुळगुळीत आणि पचक्या होऊन जातात तशाच असतात पण ह्या एकदम वेगळ्या आहेत. आता ही जी आहे ती बीटची बी आहे. एका ना भूक सहन होणार नाही. वाजले किती वाजले किती 7:30 बघा. प्रज्ञा आल्यापासून काय करते तू? रंजीला पण विचार. उसळी बनवते. कोणाला? हा रंजी काय करते? मला एवढा मयकाने तुमका शिकायला इतक्या ह्याला पगार द्यायचा नाही आता. नाही मयकाने इतक्या शिकायला तुमका कसं उद्या कसं मला लग्न झालं विचार. काय शिकायला मयकाने? माझं काय म्हणतं हे बघ नाही मयकारीने शिकवलंय. बघा हे असे शिकलेले झालं झालं फायनली. पहिल्यांदा भजन करी सांगतो काय टाकूया काय नको टाकूया. प्रज्ञा आहे ना मग काय हरकत आहे. गणपतीला नाही रंजी बोलत आहे. प्रज्ञा. रंजी 5-4 गाणी रंजीला हे करून दाखव मला पाहिजे. रंजी 5-4 गायब रंजी उतरली पाहिजे. हॅलो कोरोनाचं तिने ऍडिशन घेतलं. ती जरा नवीन आहे ना. तिचं असं लगेच अगं बघ तरी द्यायला तरी ये. अगं चल. काय बाई काय आहे? नाही चल. हे द्यायला तरी ये. अगं चल. असे काय 28 पर्यंत मग ठीक आहे ना हे 90 पर्यंत थंबनेलला दाखवायला. हा बरोबर वाज घे. झाली ही रंजी फक्त हात लावायला मम्मा म्हणायला लागते वाटतं. मम्मा हात आहे मागे नाही तुमच्या. रिअल फेस ऑफ मयकर. एक काम दिलं एक. मुडीसारखा वाटलं. मग उसळ खायला कसा बसलाय. आता देत आहेत. घे मयेकरणी झाली तुझी उसळ. घे मयेकरणी. आवाज मयेकरणी. आवाज बघ तेव्हा पुढच्या टायमाला निघणार ना आवाज. हे बघ आले. किती लवकर चल आमका जाऊन दे. गावड्याक ती पहिली. गावड्या जीव चाललो हा. गरम आहे. घेऊन येते. गरम आहे रे. हे तळेकानी पाना पाठवलं काय? स्पॉन्सर्ड बाय तळेकारी. जेव्हा सगळ्यांना गाणी. फरमाईशी कमी. वाटाणे उकडा नाही. मागे बाजूक दी व्हायचं. आता आली. हे वाटाणे उकडले नाही. पाटकट दिया रे डायरेक्ट तोंडात.
त्यावाल्या ड्रॉवर मध्ये त्यावाल्या ड्रॉवर मध्ये चमचे आहेत सिंगल त्याच्यात. गावलो खोलो ते काय डबल गाव मी आज सांगतो पहिल्यांदा गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. समोर. लय तिकट केल्यानी रे ये ना. मय करेन ती डबल खोलो घे श्या, एवढं राग बोलू नाही काय अंगा टाकतोय अरे बसलो बघा कसं वरती पाना परत ठेवताला का पुसून वाटाणे कच्चे आता दूध बसवचं आता. हे कट करा काय दाखट वाटाणे कच्चे राहिले ते कट शिजले नाही, शिजले शिजले नाहीये नाहीत नाही एक खालती खालती दे नाही तर मग आम्ही बघू नाही कधी एवढा आवडा बघितला दे मला कसं काढणार अरे वा एक तर काही चम्मच भेटतो बघ ना मला पण तेवढं तुझ्याकडे पातळ करणं इकडे पण द्या कांदो नाही हा खाली पडेल. अरे आईस्क्रीमची कांडी खाली आईस्क्रीमची कांडी कसं काढणार मला ते माणूस कसं पण खाऊ शकतात नाटकं नाही करायची मय कांदी आईस्क्रीमची काय खरं तू कंजूस हा मात्र या मात्र माया करीन कंजूस हे बाबा हे झूम कॅमेरा घे आईस्क्रीम दे झूम कॅमेरा समज दे रे झूम काय सांगता बघ आमका सांगितले आईस्क्रीम देता आणि हे काटले उसळी काय करतो तर लग्न ठरत नाही हा, लग्न होत नाही गप्प शांत खा ना दिसून चांगलं सांगा खूप छान बहिणीकडे हा खूप छान दे दे अरे दे. वाटाने पोटा शिकतले वाटत भरपूर तिखट हो मी Review. देवच आहे. मस्त झालंय. मस्त झालं काय करू त्याचा काय करू मी आम्हाला बघून सांगा. डबल झालंय, नाही मस्त. मस्त मस्त डबल नाही तो सगळे गोळा कर ऑर्गॅन उसा बरे बनवले ना भविष्य चांगला आहे त्याचा काय केलं आमच्या तोंडाकडे विश्वास नाही काल जाम बाय. काळामध्ये अडकले. जाम भारी बोल एकदम करेक्ट ग सांगू जाम भारी यो बो ही बो ही काय करतात अरे आम्हाला वाढलंय बघ कसं उसळ खाऊ गेले की जेव केले वाढपी बरोबर नाही. उसळ खाऊ गेले की जेव केले अरे आईस्क्रीमचे चमचे बघ किती होत मागून येऊ शकतोस तू पुन्हा लवकर सांगता पोस्टर बॉय छान आहे मस्त काय तर माहिती थोडं गणपती बाप्पा गणपती देवा करीन तुझी सेवा आणि काय मागीन रे देवा आणि काय मागीन रे गणपती देवा करीन तुझी सेवा आणि काय मागीन रे आणि काय मागीन रे कपाळीचं कुंकू दे जन्मावर आणि काय मागीन रे देवा आणि काय मागीन रे कपाळीचं कुंकू आणि काय पोरच देणारे चुकतायत बघ म्हणून तुला बोलतोय मोठ्याने बोला आणि काय मागीन रे देवा आणि काय मागीन रे हातातली बांगडी दे जन्मावर आणि काय मागीन रे देवा आणि काय मागीन रे गणपती देवा करीन तुझी सेवा नवस करीन रे देवा नवस करीन रे रोल केलाय फोकस आहे माझ्या फोकस आहे ना ओके ना बोलू प्रज्ञा पाठ करून आली आहे बघ कशी पटापटा बोलते चल चल वैनी घरापाशी पडली भरे ना फुले भरे ना मीना ए घरापाशी तो भारी हल्ला
फोटो दाखव कॅमेऱ्यात दाखव ही बघा ही गावची वाटतं मुंबईकरीन नाही ती मुंबईकरीन ती मुंबईकरीन वाकाय जरा अजय माझा मोबाईल कुठे आहे तुझ्याकडे का माझा मोबाईल अजय माझा मोबाईल चल चल वहिनी घरापाशी अजय चल वहिनी घरापाशी पडली बरे ना फुले तुरे ना मीना ए घरापाशी मीना ये घरापाशी बरे ना फुले ना मीना ये घरापाशी मीना ये घरापाशी रामेश्वराच्या तळ्या ते वेंचित होत्या कळ्या ग वेंचित होत्या कळ्या ग रामेश्वराच्या तळ्यापाशी वेंचित होत्या कळ्या ग वेंचित होत्या कळ्या ग फुले फुली मी येते घरापाशी मी येते घरापाशी भारतात म्हणजे नवरा जेव्हा येतो बोलवायला तेव्हा तिची पहिली भरते आणि ती येते बाकी सगळे नातेवाईक येतात तेव्हा ती नाही बोलत हा अर्थ भावार्थ सुवर्ण मॅडमने समजून दिलेला आहे. मयिकांनी म्हणा सांगा कमेंट येते आवाज बसला ए माईकांनी म्हण कमेंट केली 4-5 कमेंट आले मयिकांनी म्हणा सांगा वाटबाई डोंगराची कवी चालली घुंगराची वाटबाई डोंगराची वेळ वाटबाई डोंगराची वाटबाई डोंगराची मोडून रथ सजविला मोडून देवाचा रथ सजविला कोण्या देवाचा रथ सजविला गणपती देवाचा देवाचा रथ सजविला गणपती देवाचा देवाचा रथ सजविला तुझा टाळ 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 मोडून रथ सजविला आंब्याचा टाळ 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 मोडून रथ सजविला गणपती देवाची झाली करुणा गणपती देवाची झाली करुणा गणपती देवाला या शरणा गणपती देवाला या शरणा तुझा टाळ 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 मोडून रथ सजविला आंबा तुझं टाळ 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 मोडून रथ सजविला अरे वा वा मस्त अरे हळू हळूहळू खालच्या मधल्यावर चाल गीत आठवा ना नवीन तुला पाठवायचं पण हळूहळू प्रज्ञा हळू कबड्ड्या मागे लाईन करा काही हारायचं नाही हा नाही हारायचं ए अक्षय प्रताप हा इकडे पण ये. हा घेतोय सगळं घेतो अक्षय इकडे पुढे एक हळू आहे ना हळू प्रज्ञा फिरवतेस तिला अरे पडणार नाही मागे टेबल वगैरे अरे पुढे नवीन प्रकार आता आंबा पितो लाईन करा गोविंदा येतो मज मज गुलाल फेकितो राजा
लाईव्ह वरती फुल कमेंट आहेत चालू. आम्ही घालतोय फुगड्या. राहा ना मग काय दादा बघतच नाही आमच्याकडे. येस येस मी बघतोय कुठे बघ मी ऐकतोय फुगड्या ऐकण्यात नाही बघण्यात मजा. आता आलोय युट्यूबला लावतो जोरदार सगळे. काजलचा काटा आला भाऊजी भाऊजी काटा काटा भाऊजी गेले लंडनला इंग्लंडला माझी पुढे लंडनला काय ठिकाणी. सुवर्ण काय ऐकत नाही. येस वराई. माझे केस सुटले. काय घेऊन आला? गुलाबजाम. हे बडे फोटो होय वा. कोण येईल कोणा फोटो आहे? एका एका होय वा. मयेकरणीच होय वा फोटो एका. तुझ्या सोबत वायो. मयेकरणीच होय वा एका फोटो. तळेकानीच्या पारड्यातून चोरून आली तवसा असा सांगू नको. बोल सगळ्यांना ऐकून दे. तळेकानीच्या पारड्यातून चोरून आलेला तवसा कोणाक सांगू नको. तळेकारीन गाडी घालतली. त्या गाईंका मीठ घालता कोण. मंगलमूर्ती मोरया. सुख करता हरता सर्वांगी सुंदर उषे नुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शनाचे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न परात गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडक मुकुट शोभतो बरा. सुंदरी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर गणवर वंदना. सरतोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वटवारे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चौकोटी विक्राळा ब्रह्मांडी माळा. दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी बाळा. ते दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव. हे शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू. भरपूर गौरा. जय देव जय देव. भरपूर गौरा ओरा वेणी विशाळा. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. युवतीचे उतरण शिवकंठ नीळा. ऐसा शंकर शोभे उमा वेगाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू. भरपूर गौरा. जय देव जय देव. देवी सागर मंथन पैकेले. रामाची अवचित सापडले. क्षेत्राने भाषण केले. निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू. भरपूर गौरा. जय देव जय देव. खालील प्रांगणमध्ये चरण डोळ्याने पाय नरुपा तुझे. प्रेमे ऐकन आनंद पूजन वाळे वाळी नमने मा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव. तमेव विद्या धनं तमेव तमेव सर्वं मम देवते. हरे नमः मंत्री सेवा पूजा नाम करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय विष्णवे. अच्युतं केशवं नारायणं नामोदं भवदेवते. विष्णु माधवं गोपिका वल्लभं जाति नायकं. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे
कृष्ण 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 हरे हरे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मोरेश्वरा मोरया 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 मोरेश्वर मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 वर्धविनायक मोरया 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 वर्धविनायक मोरया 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 महागणपती मोरया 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 महागणपती मोरया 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 लंबोदरा मोरया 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 लंबोदर मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे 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 गणपती बाप्पा